आणि त्या व्यक्तिमत्वाविषयी काय सांगू की उद्योगाची सगळी तत्व त्या भीष्माचार्यांना माहिती आहे आणि त्यांच्याकडे एक असं जादूचं कुंभ आहे ज्याला उद्योग कुंभ असं म्हणतात आणि या उद्योग कुंभात या कुंभातून जे अमृत मिळणार आहे ते येत्या कार्यक्रमात मिळणारच आहेत आणि मगापासून ज्यांचा भीष्माचार्य म्हणून उल्लेख केला जातो आहे आपल्या सर्वच उद्योग क्षेत्रातील सर्वांचं आदरणीय व्यक्तिमत्व माधवरावजी भिडे यांचं या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण स्वागत करूया. माधवरावजींना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करून उपकृत करावं. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. 85 वर्षाचा उमदा यंग तरुण माधवराव भिडे यांचं या ठिकाणी मनपूर्वक सॅटर्डे क्लब आणि म्हणून शनिवार माझ्या आवडीचा असं सगळ्यांना आवडणारा शनिवार आणि म्हणून मी सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या सरांसाठी. खूप खूप धन्यवाद. अशा वेळेला अंतःकरण भरून येतं, गैवऱ्यासारखं वाटतं. 16 वर्षाचे अथक परिश्रम आणि हृदयामध्ये एक प्रचंड लाभारस असणारा ज्वालामुखी. माझे महाराष्ट्रीय बांधव कोट्याधीश का नाही? बस पॅशन इन द हार्ट, फायर इन द बेली आणि मिशन आणि गोल अहेड ही माझ्या जीवनाची वाटचाल आहे. आणि म्हणून जी काही माझी शक्ती आहे ती मनाची आहे, शरीराची नाही. मी नेहमी लोकांना सांगतो की आपण 75 लाखाची मर्सिडीज बाहेरच्या खोक्यासाठी नाही घेत, त्या इंजिनसाठी घेतो. दिस इज द इंजिन हिअर. त्या इंजिनमध्ये जी ताकद आहे, जोर आहे, विश्वास आहे, त्याकरता आपण 75 लाख पोचतो. आणि म्हणून ती पॅशन हृदयामध्ये आली पाहिजे. मला खूप आनंद होतो. अमित आणि रचना माझ्याकडे खूप वेळा येतात, त्या दोघांचंही खूप पाठतोपटायचे. ही जोडी अशी आहे की काय म्हणावं कळत नाही. यांचं लव मॅरेज कसं झालं वगैरे मी काही विचारणार नाही किंवा कोणी कोणाला जिंकलं हेही सांगणार नाही. दोघांनी एकमेकाला जिंकलेलं आहे. गेले 4 वर्ष अर्थसंकेत अनेक कार्यक्रम राबवत आहे आणि अत्यंत यशस्वीपणाने. अगदी खरं सांगायचं म्हणजे मी आणि माझी पत्नी डॉक्टर इरावती, आय एम बॉर्न ऑन 11 जुलै, शी इज बॉर्न ऑन 12 जुलै, आम्ही एकाच वयाचे होत. आणि दो शी इज ए गोल्ड मेडॅलिस्ट कन्सल्टिंग गायनॉकॉलॉजिस्ट प्रॅक्टिसिंग फॉर 56 इयर्स. माझे सगळे आर्थिक व्यवहार ती बघते आणि ते बरेच आहेत. वयाच्या 56व्या वर्षी रेल्वेच्या अखिल भारतीय नोकरीतून मी व्हॉलंटियर रिटायरमेंट घेतली आणि माझा स्वतःचा व्यवसाय चालू केला. आणि तेव्हापासून ही फॅशन आहे. महाराष्ट्र राज्य हे नोकरदारांचं नसताना न होताना उद्योजकांचं व्हावं. हजारो महाराष्ट्रीयन, आम्ही मुद्दा मराठी शब्द वापरत नाही. भाषेचा आणि उद्योगाचा संबंध नाही, संबंध आहे हृदयाचा, मनाचा, पॅशनचा. त्याची कुठची भाषा असेल. आमच्या सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट जेव्हा मी 2000 साली स्थापन केला तर मी एकच व्याख्या केली, कोण याचं मेंबर होऊ शकतं? ज्याला कोणाला ह्या मातीबद्दल प्रेम आहे, इमान आहे, ज्याला महत्त्वाकांक्षा आहे, ज्याला मोठं व्हायचं आहे, कोट्याधीश व्हायचं आहे आणि थोडं बहुत मराठी येत आहे, तो आमचा. आणि मी खास करून लोकांना सांगतो, म्हणजे गुजराती आवडायचे, ज्या लोकांजवळ पैसा आहे त्या समाजाची भाषा आपल्याला यायलाच पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांनी गुजराती शिका, मारवाडी शिका, कच्ची शिका. खूप काही बोलता येईल. आपल्या महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष शंतनू येथे आहेत. शंतनूला मी खूप वर्ष ओळखतो आणि त्याची उद्योगाची वाटचाल कोणाबद्दल काय सांगावं एक कळत नाही. परंतु ह्या अशा सुंदर वास्तूमध्ये BSc, आता NSE आणि मला वाटतं नेक्स्ट इयर न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज. विश यू ऑल द बेस्ट. आणि त्या कार्यक्रमाला सर्वांनीच एक स्पेशल चार्टर करून यावं असं म्हणेन आणि ते पूर्ण शक्य आहे. एव्हरीथिंग इज पॉसिबल, स्काय इज नॉट द लिमिट. थँक्यू. जय हिंद, जय महाराष्ट्र.